Welcome to Virtual Training Center of Municipal Corporation of Greater Mumbai. I am Shritika Lohar and today's class is for 5th standard students. Subject is Marathi. So, let's begin the class. Iyatta Pachvi Madhyam Ingraji Vishay Marathi. नमस्कार बालमित्रांनो, माझं नाव श्रुतिका सुरेश लोहार आणि आज आपण आपल्या पाठ्यपुस्तकातील कविता क्रमांक 15 शिकणार आहोत. कवितेचे नाव आहे नदीचे गाणे. ही कविता नदीबद्दल आहे. नदीचे गाणे या कवितेचे कवी आहेत वी म कुलकर्णी. बालमित्रांनो, कविता लिहिणाऱ्याला कवी असं म्हणतात. नदीचे गाणे हे शीर्षक या कवितेला अतिशय समर्पक आहे, कारण आपल्याला नदी वाहताना दिसत आहे स्क्रीनवरती आणि पाण्याचा आवाजही येतो आहे. याच आवाजाला नदीचे गाणे असं म्हटलं आहे. नदीच्या खळखळून वाहणाऱ्या पाण्याच्या आवाजात एक सुंदर संगीत आहे. हे एक निसर्गाचं संगीत आहे. चला तर मग नदीचं गाणं आपण ऐकूया. दरी दरीतून वना वनातून झुळझुळ मी वाहत येते, मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. बालमित्रांनो, दरी दरीतून वनावनातून नदी स्वतःबद्दल सांगत आहे की मी दरी दरीतून आणि वनावनातून झुळझुळ वाहत येते. स्क्रीनवर आपल्याला ते दिसतच आहे. नदी कशी दोन डोंगरांच्या मधून म्हणजे दरीमधून झुळझुळ वाहत येते आहे. मी मंजुळ गाणे गाते, नदीच्या वाहत्या पाण्याच्या या सुंदर संगीताला गाणे म्हटले आहे. आणि नदीच्या वाहत्या प्रवाहामुळे पाण्याचा हा आवाज होतो आहे, म्हणून असं म्हटलं आहे की नदी गाणं गाते आहे. आणि हे गाणं अतिशय मंजूळ आहे, म्हणजे गोड आहे ऐकायला. मी पुढेच धावत जाते. नदी कधी आपल्याला उलटी वळणं घेताना दिसत नाही. नदीचं पाणी नेहमी पुढेच धावत जातं, म्हणजे पुढे पुढे वाहत जातं. नवीन शब्द शिकूया. दरी, दोन डोंगरांच्या मधून वाहणारी ही नदी आपल्याला दिसत आहे. नदी डोंगरांना कापत जाते, त्यामुळे दोन डोंगरांच्या मध्ये अशी दरी निर्माण होते. पुढचा नवीन शब्द आहे वन. चित्रात आपल्याला हे जे जंगल दिसत आहे त्याच्यामधून नदी वाहत जाताना आपल्याला दिसत आहे. जंगलालाच वन असेही म्हणतात. वसली गावे तीरावरती, त्यांना भेटून जाते पुढती. लता वृक्ष किती काठावरती, भूमीतून जे मला भेटती. नदी म्हणते वसली गावे तीरावरती. तीरावरती म्हणजे नदीच्या काठावर लोकांच्या वस्ती निर्माण झाल्या, म्हणजे गावे वसली. लोक नदीच्या तीरावर येऊन राहू लागले, काठाशी येऊन राहू लागले, कारण त्यांना पाण्याची गरज होती. त्यांना भेटून जाते पुढती, त्या सगळ्यांची गरज भागवून नदी पुढे वाहत राहते. लता वृक्ष किती काठावरती, पाणी म्हणजे जल हे सर्वांसाठी जीवन आहे. जसं आपल्यासारख्या माणसांना पाण्याची गरज असते, त्याचप्रमाणे वेलींना झाडांना पाण्याची गरज असते. त्यामुळे आपल्याला नदीच्या काठावरती अनेक वृक्ष म्हणजे झाडे आणि लता म्हणजे वेली उगवलेल्या दिसतात.
भूमीतून जे मला भेटती, भूमीतून भूमी म्हणजे जमीन। नवीन शब्द शिकूया, तीर नदीचा काठ। हा पहा मुलांनो, नदीच्या काठाला तीर असं म्हणतात। लता, लता म्हणजे वेली। चित्रात आपल्याला या लाकडी काठीला गुंडाळून पुढे वर वाढत जाणारी ही लता म्हणजे वेल दिसत आहे। वृक्ष, वृक्ष म्हणजे झाड। फुलवेली मज सुमने देती, कुठे लभाळी खेळत बसती, कुठे अमृतरु माझ्या वरती, शीतल फुली छाया धरती। नदी म्हणते फुलवेली मज सुमने देती, नदीच्या तीरावर उगवलेल्या फुलवेली नदीला फुले देतात। सुमने म्हणजे फुले, म्हणजे झाडांवर किंवा वेलींवर उगवलेली फुले ही नदीला अर्पण होतात, म्हणजे नदीमध्ये पडतात। कुठे लवाळी खेळत बसती, नदीच्या काठाशी लवाळ नावाचं आयुर्वेदिक गवत उगवतं, त्याला नागरमोथा असंही म्हणतात। कुठे आम्रतरु माझ्यावरती शीतल अपुली छाया धरती, आम्रतरु म्हणजे आंब्याची झाडे। बऱ्याचदा आपल्याला नदीच्या काठाशी आंब्याची झाडं उगवलेली दिसतात, ही आंब्याची झाडं मोठी होतात आणि मग नदीला शीतल छाया म्हणजे थंड सावली देतात। नवीन शब्द शिकूया, सुमने, सुमने म्हणजे फुले। स्क्रीनवर आपल्याला बरीच फुले फुलताना दिसत आहेत, फुलांना सुमन असंही म्हणतात। पुढचा नवीन शब्द आहे फुलवेली। चित्रात आपल्याला या वेली दिसत आहेत, त्यांना पिवळी फुलं उमललेली आहेत। त्या पुढचा नवीन शब्द आहे लवाळी। पाण्याजवळ किंवा पाण्यात उगवणारं हे एक प्रकारचं गवत आहे। पुढचा नवीन शब्द आहे आम्रतरु। आम्रतरु म्हणजे आंब्याचे झाड। आम्र म्हणजे आंबा आणि तरु म्हणजे वृक्ष। पाणी पिऊनी पक्षी जाती, घट भरुनी कोणी जल नेती, गुरे वासरे जवळी येती, मुले खेळती लाटांवरती। नदी असं म्हणते पाणी पिऊनी पक्षी जाती, अनेक पक्षी, पक्षी म्हणजे बर्ड्स, पक्षी नदीवर पाणी प्यायला येतात। घट भरुनी कोणी जल नेती, जल म्हणजे पाणी, काही माणसे नदीवर पाणी भरायला येतात। घट म्हणजे मातीची भांडी, मातीचे मडके। गुरे वासरे जवळी येतील, गुरवासरे नदीच्या जवळ का बरं येतील? काही गुरवासरे आंघोळ करायला नदीत येतात, तर काही गुरवासरे पोटभर पाणी प्यायला येतात, त्यांची तहान भागवायला येतात। मुले खेळती लाटांवरती, लहान लहान मुलं नदीमध्ये आंघोळ करायला खेळायला येतात। लाटांवरती म्हणजे नदीमध्ये ज्या लाटा येतात त्या लाटांवर खेळायला मुलं येतात। नवीन शब्द शिकूया, घट। घट म्हणजे मातीचा घडा किंवा मडके। पुढचा नवीन शब्द आहे गुरे वासरे। चित्रात आपल्याला गुरं दिसत आहे, गुरं म्हणजे गाई गुरे, आणि वासरे म्हणजे गाईच्या पिल्लाला वासरू असं म्हणतात। पुढचा नवीन शब्द आहे लाटा। आपल्याला लाटांचा आवाज ऐकू येत आहे, तसं स्क्रीनवरती लाटांचं चित्रही दिसत आहे। पाण्यावरती अशा लाटा येत राहतात। पुढचा नवीन शब्द आपण शिकूया, मी कोणाची मी सर्वांची, बांधुनी ही मज नेणाऱ्यांची,
जेथे जाईन तेथे फुलविन बाग मनोहर आनंदाची। नदीचं म्हणणं आहे, मी कोणाची तर मी सर्वांचीच आहे, बांधूनही मजा नेणाऱ्यांची। जेथे जाईन तेथे फुलविन म्हणजे ज्याला जशी गरज आहे तशी त्याची मी गरज भागवते, आणि जेथे जाईन तेथे फुलविन म्हणजे माझ्या सान्निध्यात जो जो येतो, माझ्याजवळ जो जो येतो किंवा मी जिथे जाते तिथे सगळ्यांना मी आनंदी करते, सगळ्यांची तहान भागवते। बाग मनोहर आनंदाची म्हणजे नदी म्हणते मी जिथे जिथे वाहत जाते तिथे सर्वत्र आनंद किंवा आनंदी आनंद पसरतो आणि सगळ्यांची मनं जशी फुलं उमलतात ना त्याप्रमाणे सगळ्यांची मनं आनंदाने मनोहर बागेप्रमाणे फुलतात। शब्दार्थ बघूया। आज आपण नवीन शब्द शिकलो मंजूळ। मंजूळ म्हणजे जे ऐकायला फार गोड वाटते। पुढचा शब्द आहे छाया। छाया म्हणजे शॅडो किंवा सावली। झाडांची जी खाली सावली आपल्याला मिळते उन्हाळ्यामध्ये त्याने आपल्याला फार गार वाटतं, त्या सावलीला छायाही म्हणतात। मनोहर। मनोहर म्हणजे सुंदर। शीतल। शीतल म्हणजे थंड। बालमित्रांनो, चला तर आपण आता स्वाध्याय पूर्ण करूया। प्रश्न क्रमांक पहिला, एका वाक्यात उत्तरे सांगा। अ, मंजूळ गाणे कोण गाते? उत्तर, नदी मंजूळ गाणे गाते। आ, गावे कोठे वसली आहेत? उत्तर, गावे तीरावरती वसली आहेत। ई, नदीवर शीतल छाया कोण धरते? उत्तर, आम्रतरू नदीवर शीतल छाया धरतात। ई, नदी जेथे जाईल तेथे काय करेल? उत्तर, नदी जेथे जाईल तेथे आनंदाची मनोहर बाग फुलवील। पुढचा प्रश्न, कवितेतील कडव्याच्या ओळी पूर्ण करा। फुलवेली मज सुमने देती, कुठे लवाळी खेळत बसती, कुठे आम्रतरू माझ्यावरती, शीतल अपुली छाया धरती। प्रश्न क्रमांक 3, जोड्या जुळवा। अ गट आणि ब गट। अ गटामध्ये शब्द आहेत झुळझुळ, मंजूळ आणि शीतल, तर ब गटामध्ये शब्द आहेत गाणे, छाया आणि पाणी। झुळझुळ काय वाहतं? झुळझुळ पाणी वाहतं। मंजूळ, मंजूळ गाणे असते। शीतल, शीतल म्हणजे थंड, तर शीतल छाया। बालमित्रांनो, आज आपण काही नवीन शब्द शिकलो, त्या नवीन शब्दांचा लेखन सराव हाच आजचा गृहपाठ आहे। तर आज आपण शिकलेले नवीन शब्द वाचूया। मंजूळ, शीतल, झुळझुळ, लतावृक्ष, लव्हाळी आणि आम्रतरू। चला यांचा आपण लेखन सराव करूया। मंजूळ, मंजूळ, पुढचा शब्द आहे शीतल। शीतल म्हणजे थंड। शीतल, शीतल,
लो शी त ल अशा प्रकारे आपल्याला लेखन सराव करायचा आहे. झुळझुळ झुळझुळ नदी वाहते. झु ळ झु ळ. झुळ झुळ झुळझुळ. झुळ झुळ. पुढचा शब्द आहे लता वृक्ष. लता वृक्ष. लता वृक्ष. लता वृक्ष. पुढचा शब्द आहे लवाळी. लवाळी. ल वा ळी. ल वा ळी. आता आपण गृहपाठातला पुढचा शब्द लिहूया. शब्द आहे आम्रतरु. आम्रतरु म्हणजे आंब्याचे झाड. आ म्र त रु. आम्र तरु. आम्र तरु. आम्र तरु. अशा प्रकारे सर्व नवीन शब्द लिहून आपल्याला लेखन सराव करायचा आहे. प्रश्न क्रमांक 5. कवितेच्या चित्राचे निरीक्षण करा व 5 वाक्य लिहा. कवितेच्या चित्राचे निरीक्षण. निरीक्षण म्हणजे बारकाईने चित्र पाहणे. पहा बरं या चित्रात काय काय आहे. इथे काही घरे दिसत आहेत, डोंगर आहेत, आकाश दिसत आहे, नदी दिसते आहे, नदीवर पाणी पिणारी गाई गुरे दिसत आहेत, बायका पाणी भरून नेत आहेत, मुले पाण्यामध्ये खेळत आहेत. सर्वप्रथम आपण पाहायचं की हे चित्र नक्की कशाबद्दल आहे. चित्र नदीबद्दल आणि नदीच्या आसपासच्या परिसराबद्दल आहे. त्यामुळे पहिलं वाक्य आपण लिहू. हे चित्र नदी आणि आसपासच्या परिसराचे आहे. पुढचे वाक्य. बायका नदीवर पाणी भरत आहेत. या पहा बायका आपल्याला नदीवर पाणी भरून येताना दिसत आहेत. पुढचं वाक्य. लहान मुले पाण्यात खेळत आहेत. नदीत ही लहान मुलं खेळत आहेत, नदीच्या पाण्यात खेळत आहेत. गाई नदीवर पाणी प्यायला आल्या आहेत. दोन गाई आपल्याला नदीवर पाणी पिताना दिसत आहेत. पाचवं वाक्य. नदीच्या काठावर घरे आणि झाडे आहेत. नदीच्या काठावर इथे काही घरं दिसत आहेत, तर आजूबाजूच्या परिसरात नदीच्या काठावर आपल्याला काही झाडेही दिसत आहेत. अशा प्रकारे नदीच्या चित्राचं निरीक्षण करून आपण सोप्या शब्दामध्ये 5 वाक्य तयार केली. आता एक गंमत बघूया. वाचू आणि हसू. शिक्षक. पप्पू तू शाळेत टोपी घालून का येतोस? हा प्रश्न शिक्षक विचारतात. पप्पू म्हणतो, कुणाला कळायला नको की माझ्या डोक्यात काय चाललं आहे ते. आहे ना विनोद, डोक्यात चाललेले विचार कोणाला टोपी घातल्याने कळणार नाहीत
हा एक विनोदच आहे. चला ओळखा पाहू. लहानपणी हिरवा, चव माझी आंबट, मोठेपणी पिवळा, चव माझी गोड, मी तर आहे फळांचा राजा. फळांचा राजा कोणाला म्हणतात? बरोबर, फळांचा राजा आंब्याला म्हणतात. पुढे वाचूया. लाल चोच माझी. चोच कोणाला असते? पक्ष्यांना. म्हणजे पहिल्या वाक्यात आपल्याला हे लक्षात आलं की पक्ष्याचा उल्लेख होतो आहे. डाळिंब मी खातो. डाळिंब खाणारा पक्षी कोण? त्याची चोच लाल असते. हिरवा माझा रंग. हिरवा रंग म्हणजे एक असा पक्षी ज्याची चोच लाल आहे, ज्याचा रंग हिरवा आहे आणि तो डाळिंब खातो. मिठू मिठू बोलतो. मिठू मिठू कोण बोलतो? अर्थातच पोपट. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, पहा लाल चोच हिरवा रंग आणि तो पक्षी आहे. चला मुलांनो, आता गृहपाठात तुम्ही आणखी काय करणार आहात? तर तुम्ही गृहपाठात सुंदर हस्ताक्षरातील कविता लिहा. धन्यवाद. Now click on the subscription button below to subscribe the channel, then the bell button to get the notifications of the new videos. Thank you.